नमस्कार। आज जन्माष्टमी, तर जन्माष्टमी निमित्त मी आज डेकोरेशन आणि कशी पूजा करतात ती दाखवते आहे। आता लॉकडाऊनमध्ये आपल्याला काही वस्तू भेटल्या, काही वस्तू भेटल्या नाहीत, पण मी स्वतःच्या बनवलेल्या वस्तू आहेत त्याने मी डेकोरेशन केलेले आहे। या ठिकाणी तुम्हाला जेही डेकोरेशनच्या गोष्टी, फुलं किंवा जेही दिसेल, मुकुट, ड्रेस, हार, लोड, पाळणा, हंडी, ह्या सगळ्या गोष्टी मी चॅनलवरती टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकतात। यात जो प्रसाद आपण वापरलेला आहे सुंठवडाचा, त्याची रेसिपी मी टाकलेली आहे चॅनलवरती। अशा प्रकारे मी हा पाळणा सजवलेला आहे, बघू शकतात तुम्ही। आधी दह्याने आणि पाण्याने कृष्णाला आंघोळ घालायची आहे। पंचामृतनेही घालायची आहे, त्यातच मी टाकलेलं आहे सगळं। नंतर पाण्याने आणि स्वच्छ कापडाने देवाला पुसून घ्यायचं आहे। हळद, कुंकू, अक्षदा वाहून हा जो आपल्याला ड्रेस दिसतोय कृष्णाचा, तो घालायचा आहे। अशा प्रकारे सजवून पाळण्यात कृष्णाला ठेवायचं आहे। या कॉटनच्याही व्हिडिओ तुम्ही बघू शकतात चॅनलवरती। तुळशी ठेवायची आहे आणि सर्व वस्तूंवरती, फळांवरती, नैवेद्यावरती तुळशीचा पत्ता ठेवायचा आहे। आणि नंतर आरती करायची आहे। त्यानंतर तुम्हाला जेही करायचं असेल जन्माष्टमीच्या दिवशी, पूजा विधी, पोथी, मंत्र, भजन, जेही तुम्हाला आवडेल ते तुम्ही त्या दिवशी करू शकतात। अशी ही जन्माष्टमीची पूजा मी घरच्या घरी केलेली आहे, स्वतःच्या हाताने डेकोरेशन करून सजवून। तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। जय श्री कृष्ण। धन्यवाद।